हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला पिझ्झा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी आपण सर्वात आधी पिझ्झा सॉस बनवूया। तर मी इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे। इथे 3 टेबलस्पून घेतलेला आहे हे। त्यानंतर मी ह्याच्यात 2 टीस्पून शेजवान चटणी घालते, 2 टीस्पून चिली सॉस, हाफ टीस्पून ब्लॅक पेपर पावडर काळी। तर इथे आपल्याला मिक्स हर्ब्स लागणार आहे। त्यासाठी मी हे 1 टीस्पून एवढं घेऊन क्रश करून घालते थोडं। तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर हे झालं आपलं झटपट पिझ्झा सॉस रेडी। जर तुमच्याकडे मार्केटमधून आणलेलं अवेलेबल असेल तर तेही यूज करू शकता। या ठिकाणी मी एक पॅन तापत ठेवलंय आणि त्याच्यात 1 टीस्पून ऑइल घालते, थोडंसं बटर घालते। तर इथे मी आता कांदे असे स्लाइस करून घेतलेले आहेत, एक एक पाकळ्या काढून। त्यानंतर अशी मोठी मोठी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि इथे बेबी कॉर्न्स घेतलेले आहेत। तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याने तुम्ही बनवू शकता। तर इथे मी आधी कांदा घालते, परतून घेऊया थोडंसं। त्यानंतर त्यात शिमला मिरची घालते आणि हे बेबी कॉर्न्स बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। जर अवेलेबल असेल तर घालू शकता, कॉर्न्स असतील अमेरिकन तर तेही घालू शकता। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर आता ह्या भाज्या आहेत त्या आपण शिजू देऊया लो फ्लेमवर। तर आज मी पिझ्झा बेसचा वापर करून पिझ्झा बनवून दाखवणार आहे तुम्हाला। तर इथे पिझ्झा बेस रेडीमेड अवेलेबल असतो, मिळतो, तोच मी वापरलेला आहे। त्यावर आपण थोडंसं बटर लावून घेऊया। आपण ह्याच्यावर पूर्ण बटर स्प्रेड करून घेऊया। एकीकडे आपली भाजी बघूया शिजली काय। जास्त शिजवायची नाही आपल्याला, अर्धी कच्चीच ठेवायची आहे। आणखी थोडी शिजू देऊया, 1-2-3 मिनिटं। तर इथे मी बटर स्प्रेड करून घेतलंय व्यवस्थित। इथे त्यावर मी जे पिझ्झा सॉस आता तुम्हाला दाखवलंय बनवून ते स्प्रेड करून घेते। आता ओपन करून बघूया। तर आपली भाजी थोडी शिजलेली आहे। यात थोडीशी ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरी पावडर, थोडंसं सॉल्ट चवीपुरतं मिक्स करून घेऊया। तर आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सॉल्ट वगैरे घालून। फ्लेम ऑफ करते। एकीकडे आपली भाजी रेडी झाली आणि पिझ्झा बेसवर मी बटर आणि पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे। त्यावर थोडंसं चीज स्प्रेड करून घेऊया। चीज मी किसून घेतलं होतं आणि थोडं स्प्रेड करून घेतलंय। त्यानंतर आता ह्याच्यावर आपण ही जी भाजी बनवलेली आहे ती घालून घेऊया। आता जे बनवलेली आपण भाजी होती ती घातल्यानंतर त्यावर पनीर घालते, छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत। पनीर घालून झालेलं आहे। थोडंसं सॉस स्प्रेड करते त्यावरून, पिझ्झा सॉस, आणि त्यावर परत किसलेलं चीज। इथे तुम्ही टॉपिंग्सला काही यूज करू शकता। जर तुमच्याकडे ऑलिव्ह्ज, ॲलेपिनो वगैरे जे अवेलेबल असेल तेही घालू शकता। तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्यामध्ये मी तुम्हाला बनवून दाखवते। आणि ते मी प्रोसेस चीज यूज केलेलं आहे अमूलचं। मोझेरेला पण यूज करू शकता घरी असेल तर। तर आज मी तुम्हाला पिझ्झा कढईमध्ये बेक करून दाखवणार आहे। त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे। कढई तापल्यावर हाफ टीस्पून ऑइल घालते
आणि थोडंसं बटर घालते. बटर डायरेक्ट घातलं तर जळतं, म्हणून मी थोडंसं ऑइल घालून घालते. स्प्रेड करून घेऊया. फ्लेम लो करायची आहे आणि आपला पिझ्झा ह्यामध्ये ठेवायचा आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत लो फ्लेमवर ठेवायचंय. तर आपण आता ओपन करून बघूया. चीज मेल्ट झालेलं आहे आणि भाज्या वगैरे आपण आधी शिजून घेतल्या, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि मी फ्लेम ऑफ केली. चीज मेल्ट झाल्यावर काढून घेते आता प्लेटमध्ये. तसंच मी आणखीन एक पिझ्झा करून घेते. फ्लेम अगदी लो ठेवायची आहे बेक करताना. तर आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. कट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पिझ्झा किती मस्त रेडी झालाय. आणि आपण भाजी जर आधी अशी शिजून घातली तर बेस असतो तो कडक होत नाही. तर आता आपला गरमागरम पिझ्झा रेडी झालेला आहे. त्यावर थोडंसं हर्ब्स स्प्रिंकल करते मी, जे मिक्स हर्ब्स दाखवले होते ते. तुम्ही पण असं नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.